नमस्कार, DSP किचनमध्ये आपलं स्वागत आहे। आज आपण बनवणार आहोत उपवासासाठी स्पेशल भगरीचे अनारसे। त्यासाठी आपण घेतलेले आहे 2 वाटी भगर। ती आपल्याला 4 दिवस भिजवून घ्यायची आहे। त्यानंतर आपल्याला त्या भगरीला असं कोरडं करून घ्यायचं आहे। अर्धी वाटी साखर। आता आपण भगर आणि साखर दळून घेणार आहोत आणि भगर आणि साखर आपल्याला वेगवेगळी दळून घ्यायची आहे। अशा प्रकारे बारीक आपल्याला भगर दळून घ्यायची आहे। आता आपल्याला पिठी साखर आणि भगर एकत्र करून घ्यायचं आहे। व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आपल्याला मिश्रण आपलं मिश्रण एकजीव एकत्र झाल्याच्या नंतर आपल्याला याला 2 दिवसासाठी एका डब्यामध्ये झाकून ठेवायचं आहे। 2 दिवसाच्या नंतर आपलं पीठ हे अशा प्रकारे तयार झालेलं आहे। आपल्याला आता ह्याला मिक्सरमधून दळून घ्यायचं आहे। जर हवा असेल तर आपण त्यामध्ये थोडं प्रमाणात पाणी किंवा दूध ॲड करू शकतो। आपल्याला त्याचं कणिक तयार करून घ्यायचं आहे। कणिक आपल्याला घट्ट अशा प्रकारेच पाहिजे आहे। त्याचे आपण छोटे छोटे गोळे तयार करून घेऊयात। समप्रमाणात गोळे तयार करून घेतलेले आहेत। आपण तळण्यासाठी तूप घेते 3 चमचे। आता आपण पॉलिथिनला थोडंसं तूप लावून घेऊयात जेणेकरून अनारसे चिटकणार नाहीत। त्यामध्ये आपण थोडेसे खसखस ॲड करतोय। तुम्ही हवं तर हातानेही प्रेस करून घेऊ शकता। मीडियम साईजचे अनारसे आपण लाटून घेतलेले आहेत। आता आपण याला तळून घेणार आहोत। आपल्याला अनारसे मंद आचेवरच तळून घ्यायचे आहेत। आपल्याला त्याला गोल्डन ब्राउन कलर येईपर्यंत तळून घ्यायचा आहे। कलर आलेला आहे त्याला। काढून घेऊयात आपण आपले अनारसे। अशा प्रकारे आपले उपवासासाठीचे भगरीचे अनारसे तयार झालेले आहेत। नक्की ट्राय करा। प्लीज लाईक अँड सबस्क्राईब। थँक यू।